अध्याय 8. खंडू पाटील आणि देशमुख दोघात झाली कुरबुर. तोल सुटला पाटलाचा, रागे केला प्रहार मऱ्याच्या हातावर. भरीव काठी वेळूची, हात मोडूनी मऱ्या बेशुद्ध झाला. ते पाहून संतापून देशमुखांनी केली कचेरीशी तक्रार. खंडू पाटील आणि देशमुख दोघात झाली कुरबुर. तोल सुटला पाटलाचा, रागे केला प्रहार मऱ्याच्या हातावर. भरीव काठी वेळूची, हात मोडूनी मऱ्या बेशुद्ध झाला. ते पाहून संतापून देशमुखांनी केली कचेरीशी तक्रार. पाटील हताश होऊन समर्थांकडे आले. नमस्कार करून सत्य घटना कथन केले. भिवू नकोस, बेडी नाही पडणार, समर्थ वदले. संतवाणी खरी ठरली, पाटील निर्दोष सुटले. पाटील हताश होऊन समर्थांकडे आले. नमस्कार करून सत्य घटना कथन केले. भिवू नकोस, बेडी नाही पडणार, समर्थ वदले. संतवाणी खरी ठरली, पाटील निर्दोष सुटले. खंडू पाटलांनी महाराजांना प्रेमाने नेले राहायला. 10-5 तैलंगी धन असेने समर्थांकडे आले. झोपलेल्या समर्थांना करण्या जागे मंत्र म्हणू लागले. झाली चूक मंत्र म्हणण्यात, ती दुरुस्त नाही केली. समर्थ अध्याय पूर्ण म्हणाले, ब्राह्मण शर्मिंदे झाले. खंडू पाटलांनी महाराजांना प्रेमाने नेले राहायला. 10-5 तैलंगी धन आशेने समर्थांकडे आले. झोपलेल्या समर्थांना करण्या जागे मंत्र म्हणू लागले. झाली चूक मंत्र म्हणण्यात, ती दुरुस्त नाही केली. समर्थ अध्याय पूर्ण म्हणाले, ब्राह्मण शर्मिंदे झाले. समर्थ आले कृष्णाजीच्या मळ्यात शंकराजवळ. समर्थ आले कृष्णाजीच्या मळ्यात शंकराजवळ. 6 पत्रे मारून ओटावरी छप्पर केले तात्काळ. फिरत फिरत आले गोसावी, गायली स्वतःची महती. समर्थांना देऊन दूषणे, मागितले गांजा शिरापुरीचे जेवण वरती. समर्थ आले कृष्णाजीच्या मळ्यात शंकराजवळ. 6 पत्रे मारून ओटावरी छप्पर केले तात्काळ. फिरत फिरत आले गोसावी, गायली स्वतःची महती. समर्थांना देऊन दूषणे, मागितले गांजा शिरापुरीचे जेवण वरती. ब्रह्मगिरी गोसावी होता भोंदू, महाराजांनी केला चमत्कार. भास्कर चिलीम भरता, ठिणगी पडली पलंगावर. पेटला पलंग स्वामी बोलले, गोसाव्यास बसवा पलंगावर. ब्रह्मगिरीला गंगाजलाचा स्पर्श होऊन, समर्थांचा बोध ऐकून अभिमान झाला दूर. ब्रह्मगिरी गोसावी होता भोंदू, महाराजांनी केला चमत्कार. भास्कर चिलीम भरता, ठिणगी पडली पलंगावर. पेटला पलंग स्वामी बोलले, गोसाव्यास बसवा पलंगावर. ब्रह्मगिरीला गंगाजलाचा स्पर्श होऊन, समर्थांचा बोध ऐकून अभिमान झाला दूर. ब्रह्मगिरीला गंगाजलाचा स्पर्श होऊन, समर्थांचा बोध ऐकून अभिमान झाला दूर.